जय शिवराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एजी क्रिएशन या चॅनल. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ स्क्रीनवर पाहिलाच असेल. तर अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कानमास्टर ॲपची गरज पण आहे. तर ॲपची लिंक जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि या व्हिडिओसाठी जे काय मटेरियल मी यूज केले ते सर्व मटेरियल जे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक स्वरूपामध्ये भेटून जाईल व तुम्हाला त्या लिंकवरून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी रोजच मटेरियल जिथे अपलोड करत असतो तिथून तुम्ही सहजपणे मटेरियल जिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. जर का मित्रांनो आपल्या चॅनल नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ रोजच मराठीमधून येत असतात मित्रांनो. जर का मित्रांनो तुम्हाला एडिटिंग विषयी काय डाऊट असेल तर मला इंस्टाग्रामवर मेसेज करू शकता. त्याची आयडी स्क्रीनवर दिसतच आहे व त्यासोबत त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी जीपी पासवर्ड ठेवला आणि तो तुम्हाला पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही भेटू शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जरासा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. या व्हिडिओला तर हे बघा मित्र, आपल्याला काय करायचं, काइनमास्टर ॲप जो तो ओपन करा. ओपन केला तर मधल्यावर तो क्लिक करून 16.9चा रेशो तो घ्यायचा. त्यानंतर बघा तुम्हाला एकदम भारी असं जे ते हे देईल, बॅकग्राऊंड जो आपलं देईल, एकदम भारी असा बॅकग्राऊंड आहे बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे तो बॅकग्राऊंड असेल तो घ्या. त्यानंतर आपल्या घेतल्यानंतर इथं रोटेटच्या ह्याच्यावर येऊन आपल्याला बघा हा जो तो रोटेट असं ह्याच्यावर क्लिक करायचं. म्हणजे बघा अशा प्रकारे जे ते आपलं रोटेट जे ते एकदम भारी असं होऊन जाईल. त्यानंतर काय करायचं, इथं थोडंसं बॅक आहे मित्रांनो. त्यानंतर बघा 2 नंबरचा ऑप्शन आहे त्यावर येऊन इथं जे ते आपल्याला बघा मित्रांनो काय करायचं, बरोबर असं करून घ्यायचं. आणि ह्याची साईज जे ते आपल्याला बघा 30 सेकंदापर्यंत घ्या. तुम्ही तुमच्या मतानुसार 20-30 सेकंदापर्यंतचं जे ते करू शकता मित्रांनो. मी 30 केलं. त्यानंतर व्हिडिओच्या सुरुवात लेअर जायचं, मीडिया जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा तुम्हाला जे ते एकदम भारी असे दिलेले आहेत बघा मित्रांनो. ते आपलं एक दिले बघा अशा प्रकारे ते घ्यायचं आणि ह्याची साईज जे अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला वाढून घ्यायची. आणि हे जे ते मित्रांनो अशा प्रकारे इथे सेट करून याची साईज जे ते आपल्याला पूर्ण आपलं लेअर जे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ अशा प्रकारे करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे केल्यानंतर ह्याच्यावर क्लिक करून ॲनिमेशन जाऊन फेड हा इफेक्ट जो आपल्याला द्यायचा आहे मित्रांनो. हे ॲनिमेशन संपताच परत लेअर जायचं, थोडं पुढे येऊन नंतर लेअर जाऊन मीडियावर जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे काही एक दिलेले आहे बघा मित्रांनो. ते जे ते आपल्याला अशा प्रकारे याची साईज जे ते कमी जास्त तुम्ही तुमच्या मतानुसार जे ते करून घ्या मित्रांनो. केल्यानंतर याची साईज जे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ लेअर जे ते करून घ्यायची. त्यानंतर ॲनिमेशन जाऊन फेड हाच आपल्याला जो तो इफेक्ट द्यायचा आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता. त्यानंतर बघा हा ॲनिमेशन संपता जायचा पुढे येताल मित्रांनो. त्यानंतर लेअर जायचं, मीडिया जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा तुम्हाला जे ते अशा प्रकारचा पिंजेड एक्स जो तुम्हाला दिला असेल तो पिंजेड एक्स जो तो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मतानुसार साईज कमी जास्त करून या सर्कलमध्ये जे ते आपल्याला लावून घ्यायचे. त्यानंतर ॲनिमेशन जाऊन एकदम खाली रबर स्टॅम्प जो तो हा इफेक्ट जो तो आपल्याला आपलं ॲनिमेशन जो तो लावायचा मित्रांनो. बघा अशा प्रकारे तो लागून जाईल मित्रांनो. त्यानंतर बघा हा ॲनिमेशन बघा संपताच लेअर जायचं आणि मीडिया जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा तुम्हाला जे ते अशा प्रकारे काही दिलेले आहेत बघा. हा बघा अशा प्रकारे जे तिळगुळचे लाडू जे ते अशा प्रकारे एक आहे मित्रांनो वाटी जे ते मित्रांनो अशा प्रकारे घ्यायचे आणि ह्याची लेअर जे ते पूर्ण व्हिडिओ करून घ्यायची. त्यात इन ॲनिमेशन बघा आपल्याला जाऊन स्लाइड अप हा जो तो इफेक्ट द्यायचा मित्रांनो. परत आपल्याला इथंच थांबायचं मित्रांनो, इथंच परत लेअर जायचं, मीडिया जायचं मित्रांनो. त्यात बघा तुम्हाला अजून एक अशा प्रकारचे एक तिळगुळची लाडूची जे आपलं प्लेट जे ते अशा प्रकारे तुम्हाला देईल मित्रांनो. ती जे ते साईज कमी जास्त अशा प्रकारे इथं करून जे ते आपल्याला सेट करून घ्यायचं मित्रांनो. बघा अशा प्रकारे सेट केल्यानंतर इन ॲनिमेशन जायचं आणि स्लाइड अपच हा जो तो आपल्याला इफेक्ट लावून घ्यायचा मित्रांनो. बघा अशा प्रकारचे ॲनिमेशन संपताच परत लेअर जायचं, मीडिया जायचं मित्रांनो. तर त्यानंतर बघा तुम्हाला मित्रांनो अशा प्रकारचं एक दिले बघा हे घ्यायचंय. त्यात आपल्याला काय करायचं, क्रॉपिंगवर जाऊन बराबर जे ते बराबर ह्या मांजेची क्रॉपिंग बराबर अशा प्रकारे करून घ्या. परत त्याची लेअर जे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओ करून घ्यायची आणि हे मांजा जे ते आपल्याला बघा बराबर जे ते इथं असं सेट करून घ्या. त्यानंतर इन ॲनिमेशन जायचंय आणि आपल्याला बघा स्लाइड डाऊन हा जो तो इफेक्ट आपल्याला लावून घ्यायचा, मित्रांनो लावून घ्यायचा. परत ह्याच्यावर क्लिक करून 3 डॉटवर जाऊन डुप्लिकेट मित्र करून घ्यायचे आणि हे डुप्लिकेट जे ते आपल्याला मित्रांनो ह्या साईडला जे त्याची साईज थोडीशी कमी करून इथं बराबर जे ते अशा प्रकारे मित्रांनो बघा अशा प्रकारे सेट करून घ्या. त्यानंतर अशा प्रकारे लागताच बघा आपल्याला मित्रांनो काय करायचं, लेअर जायचं आणि मीडिया जायचं मित्रांनो. म्हणजे थोडंसं पुढे येऊन त्यात बघा तुम्हाला एक अशा प्रकारचे बघा पिंजेड एक्स जे ते आपलं दिलेलं आहे बघा मित्रांनो. अशा प्रकारचा पिंजेड एक्स आहे. तर तो पिंजेड एक्स काय करायचा मित्रांनो अशा प्रकारे इथं सेट करून घ्यायचं. त्यानंतर इन ॲनिमेशन जायचं
आणि आता बघा वाईप डाऊन हा अशा प्रकारे तो इफेक्ट आपला ॲनिमेशन जो असेल तो घ्यायचा. आता याची लेअर जे ते पूर्ण व्हिडिओ करून घ्या. परत त्याच्यावर क्लिक करून इन ॲनिमेशन जायचं आणि 2 सेकंदाचा जो तो आपल्याला ॲनिमेशन जो तो आपल्याला सेट करायचा. बघा अशा प्रकारे ह्याचा ॲनिमेशन संपताच बघा मित्रांनो, बघा ॲनिमेशन संपताच लेअर जायचं आणि मीडिया जायचं मित्रांनो. त्यात बघा तुम्हाला जे ते तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा प्रकारे एक पिंजडेक्स दिला मित्रांनो. याची साईज कमी जास्त करून तुम्ही तुमच्या मतानुसार जे ते इथं जे ते ह्याला सेट करून घ्या मित्रांनो. बघा अशा प्रकारे मी सेट केले मित्रांनो. त्यानंतर इन ॲनिमेशन जायचंय आणि ह्याला जे ते तुम्ही पॉप मी बघा आता स्लाइड ॲप हा जो स्लाइड ॲप पण नको मित्रांनो. आपण इथं जे ते इंटर स्लाइड ॲप हा जो ते आपण इफेक्ट जो ते देऊ ॲनिमेशन देऊया मित्रांनो. ॲनिमेशन हा संपताच परत लय जायचं आणि मिळायला जायचं मित्रांनो. त्यात बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक पिंजडेक्स जो तो तुम्हाला दिला बघा निमित्त हार्दिक शुभेच्छा अशा प्रकारे तो पिंजडेक्स दिला मित्रांनो. तो जो आपल्याला अशा प्रकारे इथे जे ते सेट करून घ्यायचा मित्रांनो. तुम्ही बरोबर जे ते व्हिडिओ बघा त्यात परत इन ॲनिमेशन जायचं आणि तुम्ही पॉप हा इफेक्ट जो तो मित्रांनो तुम्ही लावू शकता मित्रांनो. मी जे ते आता ह्याची लेअर जे ते यांच्या लेअर जे ते व्हिडिओच्या शेवटपर्यंत जे अशा प्रकारे लावून घेतो मित्रांनो सुटले असतील ती. बघा अशा प्रकारे जे ते हे बघा मित्रांनो मित्रांनो हा एक राहिलाच मित्रांनो बघा हा. तर मी ह्याची लेअर जे पूर्ण व्हिडिओ करून घेतो मित्रांनो. त्यात बघा हे सगळं ॲनिमेशन जे ते आपले लागून जातात बघा इथपर्यंत लागतात. तर आपल्याला काय करायचं आता तुम्ही पतंगचं ॲनिमेशन बघितलंच असेल बघा मित्रांनो. तर आपल्याला घेण्यासाठी काय करायचं ॲनिमेशन तसं करण्यासाठी लेअर जायचं आणि मीडिया जायचं मित्रांनो. तर त्यानंतर बघा तुम्हाला जे ते मित्रांनो अशा प्रकारे जे ते आपलं जे ते पतंग जे ते दिलेत बघा त्याची लेअर जे ते आपल्याला बघा ह्याची लेअर जे ते आपल्या मित्रांनो आता आपल्या इथं जे ते 10 सेकंदाला मित्रांनो जे आपल्याला लावायचे. तर 10 नंतर आपल्याला बघा लय जास्तीत जास्त 15 म्हणजे 5 सेकंदापर्यंत 5 सेकंदाचा ॲनिमेशन आपल्याला बसवायचं. म्हणजे 15 सेकंद 10 ते 15 मध्ये लावून घ्यायचे. तर हा जो आपला एकदम असं इकडे बघा ह्या कोपऱ्यात जे एकदम खाली असं लावून घ्यायचं. त्यात बघा चावीच्या आयकॉनवर जायचं आणि परत एकदम एंडला जे ते मित्रांनो आपल्याला काय करायचं येऊन जायचं. आणि हा जो तो पतंग जो तो आपल्याला एकदम असा इकडे जे ते इकडच्या वरच्या कोपऱ्यात जे ते आपल्याला न्यायचा मित्रांनो. बघा अशा प्रकारे जे ते होऊन जाईल. तर याला जे ते आपल्याला अजून एक ॲनिमेशन लावायचे. त्यासाठी काय करायचं त्यावर क्लिक करून ओव्हरले ॲनिमेशन जायचे आणि बघा तुम्ही जो तो एकदम भारी असं बघा मित्रांनो तुम्ही पाहू शकता बघा हा जो तो आपल्याला ॲनिमेशनला लावायचा बघा ड्राफ्टिंगच्या खाली बघा हा तो ॲनिमेशन आहे तो जो आपल्याला अशा प्रकारे घ्यायचा मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे जो तो ॲनिमेशन लागलाय. त्यात आपल्याला काय करायचं परत इथंच जे ते आपल्याला थांबायचं मित्रांनो. परत लेजान मिरड्यावर जायचं मित्रांनो. त्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारे अजून एक पतंग दिलाय. तर तो पतंग घ्यायचा आहे आणि ह्याची लेअर सुद्धा जे ते ह्या पतंगच्या बरोबरच करून जे मित्रांनो बरोबर जे सेट करून घ्या मित्रांनो. परत त्यावर क्लिक करून ह्या पतंगला सुद्धा जे ते आपल्याला इकडच्या कोपऱ्यात जे ते ठेवायचे मित्रांनो. त्यानंतर व्हिडिओच्या आपल्या त्या पतंगच्या सुरुवातीला येऊन चावीच्या आयकॉनवर जाऊन या पतंगच्या एंडला यायचं मित्रांनो आणि परत त्याला +1 देऊन द्यायचं. सॉरी मित्रांनो तर बघा अशा प्रकारे एंडला जे ते असं प्लस द्यायचं. त्यानंतर हे जे ते पतंग जे ते आपल्याला इथपर्यंत जे ते असं इकडच्या कोपऱ्यात न्यायचं मित्रांनो पूर्णपणे. परत त्याला ॲनिमेशन ओव्हरले ॲनिमेशन द्यायचं आहे मित्रांनो. आता जो तर ड्राफ्टिंगच्या खाली जो ॲनिमेशन आपण दिलं त्या बघा तोच जो तो ॲनिमेशन अशा प्रकारे घ्यायचा. त्यात हे जे ते पतंग संपताच परत आपल्याला काय करायचं लेअर जायचं मिळायला जायचं मित्रांनो. तर त्यानंतर बघा तुम्हाला जे ते जो तो पतंग दिला असेल मित्रांनो. तर तो पतंग जो तो आपल्याला काय करायचं मित्रांनो अशा प्रकारे घ्यायचा मित्रांनो. बघा अशा प्रकारे ते असेल मित्रांनो ते घ्यायचं. त्यानंतर क्रॉपिंगवर जायचं. ह्या 2 पतंग आहेत मित्रांनो. तर आधी ह्या एका पतंगची जे ते बरोबर क्रॉपिंग जे मित्रांनो अशा प्रकारे करून घ्यायची. आणि ह्याची लेअर जे ते आपल्याला 15ला स्टार्ट होतं तर आपल्याला 18पर्यंत ठेवून याची 18पर्यंतच ठेवायचं मित्रांनो. कैचीवरच्या आयकॉन जाऊन तुम्ही कट करून घ्या मित्रांनो बरोबर. त्यानंतर आपल्याला काय करायचं आता ह्याला हे जे ते याची साईज जरा तुम्ही वाढून घ्या मित्रांनो. त्यानंतर हे जे ते पतंग जे ते आपल्याला मित्रांनो इथं जे ते आपल्याला अशा प्रकारे ठेवायचं. परत ह्या पतंगच्या सुरुवातीला चावीच्या आयकॉनवर जायचं. परत ह्याच्या एंडला जे ते येऊन मित्रांनो प्लस देऊन परत हे जे ते पतंग जे ते आपल्याला अशा प्रकारे इथपर्यंत घ्यायचं मित्रांनो. तर त्यानंतर आपल्याला आता काय करायचं याच्यावर क्लिक करून ओव्हरले ॲनिमेशन जायचे आणि बघा कंटर क्लॉज वाईज अशा प्रकारे ते एक दिलेले बघा त्यावर क्लिक करायचं. हा ॲनिमेशन एकदम भारी असा दिसतो मित्रांनो व्हिडिओ. त्यात बघा हे संपताच बघा आता तुम्हाला जो तो इकडे मी हा पतंगचा ॲनिमेशन जसा आपण लावलेला बघा मित्रांनो तसंच ॲनिमेशन इथं जे ते आपल्याला लावायचं मित्रांनो. तर तुम्ही इथं लावा. मी आता तुम्हाला लावून दाखवत नाही कारण मी अगोदरच सांगितलं. तशा प्रकारे तुम्ही ॲनिमेशन इथं लावू शकता आणि तुम्ही ओव्हरले ॲनिमेशन लावून तुमच्या मतानुसार ड्राफ्टिंग फ्लोटिंग कोणता ॲनिमेशन लावू शकता मित्रांनो. आता मी जो ते इथला ॲनिमेशन दाखवत नाही मित्रांनो कारण व्हिडिओ मोठा होईल.
त्यात आपल्याला काय करायचं आता व्हिडिओच्या सुरुवातीला लेअर जायचं मिळत जायचं. तर तुम्हाला बघा मित्रांनो जे ते एक बॉर्डर जे ते तुम्हाला एक दिलेली असेल मित्रांनो, ती बॉर्डर जे आपल्याला अशा प्रकारे घ्यायची मित्रांनो. अशा प्रकारे बॉर्डर घ्या, याला जे ते अशा प्रकारे आडवी करा आणि ह्याची लेअर जे ते आपल्याला पूर्ण व्हिडिओचे पूर्ण व्हिडिओ लावून घ्या. त्यानंतर याची लेअर पूर्ण व्हिडिओवर आपल्या मित्र काय करायचं करून घ्यायची. त्यात आपला अशा प्रकारे झाला आपला व्हिडिओ जो तो तयार झाला. आता ह्याला जे ते अजून आपल्याला ट्रान्झॅक्शन पेट जे ते लावायचे. त्यासाठी काय करायचं, इकडचा जो ॲरो दिसतो मित्रांनो त्या ॲरोवर यायचं मित्रांनो. त्यानंतर ॲरो आल्यानंतर परत एक्सपोर्टवर मित्रांनो क्लिक करायचं. बघा अशा प्रकारे ते एक्सपोर्टिंग होईल मित्रांनो. तर आता आता ह्याच्यानंतर ट्रान्झॅक्शन पेट लावायचे. बघा आता आपण काय करू ते. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्या गॅलरीत व्हिडिओ एक्सपोर्ट झाले. त्यानंतर परत मधल्या काइनमास्टरच्या होम स्क्रीन आल्यानंतर मधल्यावर क्लिक करून 16:9 रेशो घ्यायचा. त्यानंतर एक्सपोर्टवरून जाऊन आपण जो आता व्हिडिओ जस्ट एक्सपोर्ट केला तो व्हिडिओ घ्यायचा. त्यानंतर लेअर जायचं व्हिडिओ जायचं. तुम्हाला बघा एक इफेक्ट जो तो दिलेला असेल बघा मित्रांनो, हा जो आपला इफेक्ट घ्यायचा. त्यानंतर साऊंडवर जाऊन याचा साऊंड जो असेल मित्रांनो म्यूट करून घ्यायचा. त्यानंतर बिल्डिंगच्या ऑप्शनवर जाऊन स्क्रीन मित्र करून घ्या. त्यानंतर ह्याची लेअर जे आपल्याला अशा प्रकारे पूर्ण व्हिडिओ करून घ्यायची मित्रांनो. तर हे 15 सेकंद पर्यंतची पेट आहे. तर आपल्याला 30 सेकंदापर्यंत लावण्यासाठी काय करायचं, याच्या क्लिक करून 3 डॉटवर जायचं, डुप्लिकेट मित्रांनो करून घ्यायचा. हा डुप्लिकेट परत जे ते आपल्याला अशा प्रकारे इथे सेट करून घ्यायचा मित्रांनो. बघा अशा प्रकारे झाले. तर आता आपल्या इथं ट्रान्झिशन पेट लावायचे. त्यासाठी काय करायचं, 10 सेकंदावर जे ते ॲनिमेशन संपतात बघा व्हिडिओचे ते 10 सेकंदाला येऊन परत चावीच्या आपल्या कैचीच्या ऐकण्यावर जाऊन स्प्लिट आर्ट प्लेट, परत थोडं पुढे जाऊन स्प्लिट आर्ट प्लेट, परत थोडंसं पुढे जाऊन स्प्लिट आर्ट प्लेट, परत थोडंसं पुढे जाऊन स्प्लिट आर्ट प्लेट मित्रांनो अशा प्रकारे जे ते करून घ्या. तर त्यानंतर बघा अशा प्रकारे केल्यानंतर परत त्याच्यावर क्लिक करून 3 डॉटवर जाऊन डुप्लिकेट, परत असं तुम्ही डुप्लिकेट 1-2दा करा मित्रांनो. कारण की आता ट्रान्झिशन पेट लावल्यास ते छोटं होईल मित्रांनो. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, 2 फोटो आपल्या व्हिडिओच्या मधात जो तुम्हाला प्लसचा आयकॉन दिसते त्यावर जाऊन तुम्ही जे ते इथं जे कोणत्याही पेक जे ते गेट मोडवर जाऊन जे ते तुम्ही डाउनलोड करून जे ते तुम्ही लावू शकता मित्रांनो. तर तुम्हाला मी जे त्या डेमोसाठी जे ते आता सांगत नाही मित्रांनो कोणते इफेक्ट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते इफेक्ट लावू शकता मित्रांनो. तर बघा अशा वेळेला तुम्ही इफेक्ट जे ते ट्रान्झिशन इफेक्ट लावल्यानंतर आपल्याला काय करायचं, व्हिडिओच्या सुरुवातीला ॲडिओवर जायचं मित्रांनो. तर तुम्हाला बघा ॲडिओ एकदम भारी असा एक दिला असेल मित्रांनो. तर तो जो ॲडिओ तुम्हाला काय करायचा आहे, घ्यायचा आहे बघा मित्रांनो. बघा तुम्हाला ॲडिओ एक दिला असेल बघा. बघा अशा प्रकारे तो ऑडिओ असेल, या ऑडिओ क्लिक करून प्लसवर क्लिक करायचं मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तो ऑडिओ आपल्या व्हिडिओला लागून झालाय. तर हा व्हिडिओ आता तयार झाला आहे मित्रांनो पूर्णपणे. तर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं, वरच्या ॲरोवर क्लिक करून एक्सपोर्टवर क्लिक करायचं मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओचं गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास थोडा लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. जर का मित्रांनो अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कारण की आपल्या चॅनल अशा प्रकारच्या ट्रेनिंग व्हिडिओ रोजच मराठीमधून येत असतात मित्रांनो. तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.